विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 7चा प्रॅक्टिस सेट 47. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे फाइंड द टोटल सरफेस एरिया ऑफ क्यूब हॅव्हिंग द फॉलोइंग साइड्स. आता खाली या साइड्स दिल्या आणि आपल्याला त्याचा क्यूब फाइंड आउट करायचा आहे. तर इथे आपला टोटल सरफेस एरिया ऑफ क्यूब जो आहे त्याचा फॉर्म्युला आहे तो 6 × L. आणि इथे आपल्याला साईड दिल्या आहेत म्हणजे L म्हणजे त्यांच्या लेंथ दिलेल्या आहेत. ते आपल्याला ह्या फॉर्म्युल्यामध्ये किमती टाकून आणि आपल्याला ते सॉल्व करून घ्यायचं आहे. बघा, फर्स्ट आहे आपल्या फॉर्म्युल्यामध्ये 6 आहे तर तो आपण ॲज इट इज घेऊया इंटू इथे 3 सेंटीमीटर दिलं आहे म्हणजे इथे 3L² म्हटलं आहे म्हणजे 3चा स्क्वेअर घेता येईल. ठीक आहे, मग इथे येईल 6 × 3 3 = 9. 6 × 9 = 54. 9 6 = 54. समजलं कसं केलं आपण. आता सेकंड आहे फॉर्म्युल्यानुसार आपण हा 6 ॲज इट इज घेऊया इंटू L². L किती आहे 5. 5चा स्क्वेअर इक्वल्स टू आता 5चा स्क्वेअर काय तो 5 5 = 25. ओके, मग 6 × 25 केल्यानंतर इथे येतं 150 सेंटीमीटर. तुम्ही गुणाकार करून बघा. थर्ड आहे 6 × 7.2 स्क्वेअर. ओके, आता 7.2चा स्क्वेअर काय तो 6 × 51.84 हा 7.2चा स्क्वेअर दिलेला आहे. ठीक आहे, मग याने याला मल्टिप्लाय केल्यानंतर आपला आन्सर येतं 311.04 स्क्वेअर मीटर येईल. ओके, ही व्हॅल्यू आपल्याला मीटरमध्ये असल्यामुळे खालच्या सर्व व्हॅल्यू मीटरमध्येच आहे. आता 6 × 6.8 ही लेंथ आहे तिचा स्क्वेअर घेऊया. तर त्याचा स्क्वेअर आहे तो 6 × 46.24. ओके, मग ह्यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर येतं 277.44 स्क्वेअर मीटर. ओके, लास्ट आहे 6 × 5.5 स्क्वेअर. ओके, 5.5चा स्क्वेअर किती येणार आहे 30.25. ओके, तर इथे येतात 181.5 स्क्वेअर मीटर. ठीक आहे, तर मग समजलं हे तुम्हाला आपण कसं सॉल्व केलं. फॉर्म्युला दिलेला आहे, फक्त आपल्याला इथे काय करायचं आहे एलची किंमत जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने हे सॉल्व करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला तर मग सेकंड एक्झाम्पल आहे फाइंड द टोटल सरफेस एरिया ऑफ द क्यूबॉइड ऑफ लेंथ ब्रीथ अँड हाईट ॲज गिवन बिलो. आता इथे काही लेंथ दिलेलं आहे, ब्रीथ हाईट अँड लेंथ दिलेली आहे. त्यानुसार आपल्याला टोटल सरफेस एरिया क्यूबॉइडचा फाइंड आउट करायचा आहे. तर आपण घेऊया इथे L, लेंथ डिनोट करते Lने. लेंथ म्हणजे L = इथे किती दिलेलं आहे आपण 12 सेंटीमीटर घेऊया. ब्रेथ म्हणजे बीने डिनोट करतं हे तर 10 सेंटीमीटर आणि हाईट हे Hने डिनोट होते, ही आहे 5 सेंटीमीटर. ओके, आता फॉर्म्युला आहे टोटल सरफेस एरिया ऑफ द बॉक्स इक्वल्स टू 2 × L × B प्लस आहे B × H प्लस H × L. आता ह्या दोघांमधलं रिलेशन काय असतं तर मल्टिप्लिकेशनचं असतं. ठीक आहे, तर आता याच्या किमती घेऊन आपण ते मल्टिप्लाय याच्यात घेऊया. हा 2 ॲज इट इज घेऊया ब्रॅकेटच्या बाहेरचा. मग L किती आहे आपला 12, B आहे 10 प्लस B इथे 10 येतो आणि इंटू 5 H आहे प्लस 5 × 12. ठीक आहे, मग आता बघा हा 2 ॲज इट इज घेऊया. 12 10 = 120 प्लस 10 5 = 50 प्लस 5 12 5 = 60. ओके,
मग यांची सर्वांची प्लस करायची. यांची सर्वांची प्लस येते 230. या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर आन्सर येतं आपल्या इथे 460 स्क्वेअर सेंटीमीटर. ओके. आता सेकंड आहे 5 सेंटीमीटर, 3.5 आणि 1.4 सेंटीमीटर लेंथ आहे. एल ने डिनोट करूया. 5 सेंटीमीटर ब्रीथ आहे. बी फॉर्म्युला आहे आपला इथे टोटल सरफेस एरिया ऑफ बॉक्स इक्वल्स टू 2 into L into B plus B into H plus H into L equals to 2 5 into 3.5 plus 3.5 into 1.4 plus 1.4 into 5. ठीक आहे. तर यांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. यांचं मल्टिप्लिकेशन येतं 17.5 प्लस यांचं मल्टिप्लिकेशन येतं 4.90 आणि यांचं मल्टिप्लिकेशन येतं 7.0. ओके. आता यांची प्लस करून घेतल्यानंतर 2 into 29.4 येतात. ठीक आहे. तर यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला आन्सर मिळतं 58.8 स्क्वेअर सेंटीमीटर. ओके. समजलं सर्वांना. 5 मीटर, 2 मीटर अँड 2.4 मीटर आहे. मग इथे लेंथ घेऊया. एल इज इक्वल्स टू 2.5 मीटर. ब्रीथ आहे 2 मीटर आणि हाईट एच मध्ये नोट करूया 2.4 मीटर. ओके. तर बघा आता टोटल सरफेस एरिया ऑफ बॉक्स total surface area of box equals to 2 into LB plus BH plus HL equals to 2 into 2.5 into 2 plus 2 into 2.4 plus 2.4 into 2.5. ओके. तर इथे येतं 2. तर यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर इथे येतं 5 प्लस ह्यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर इथे 4.8 प्लस यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावर इथे 6 येतात. तर यांची प्लस केल्यानंतर इथे येतं 2 into 15.8. याचं फायनल आन्सर येतं 31.6 स्क्वेअर मीटर. ओके. तर इथे घेऊया 8 मीटर लेंथ आहे. ब्रीथ दिली आहे 5 मीटर अँड हाईट दिली आहे 3.5 मीटर. ओके. इथे येईल टोटल सरफेस एरिया ऑफ बॉक्स equals to 2L into B plus B into H plus H into L. ओके. तर आता फॉर्म्युल्यात किमती टाकून घेऊया. 2 into 5 plus 5 into 3.5 plus 3.5 into 8. ओके. इथं येतात 2 4 8 5 8 40 प्लस 17.5 प्लस 28.0 यांचं सर्वांचं मल्टिप्लिकेशन केलं तर 2 into 85.5 येतात.
आपलं फायनल आन्सर येतं 171.0 स्क्वेअर मीटर. ओके, तर थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे. द मॅच बॉक्स इज 4 centimeter long, 2.5 centimeter broad and 1.5 centimeter in height. Its outer side are to be covered exactly with craft paper. How much paper will be required to do so? ठीक आहे, मग इथे एल किती दिला आहे? 4 सेंटीमीटर आहे. बी आहे 2.5 सेंटीमीटर आणि एच आहे 1.5 सेंटीमीटर. ओके, आता टोटल सरफेस एरिया ऑफ बॉक्स इक्वल्स टू 2 into L into B plus B into H plus H into L equals to 2, 4 into 2.5 plus 2.5 into 1.5 plus 1.5 into 4. Okay, 2 into 10 plus 3.75 plus 6, 2 into 19.75. इथे आन्सर येतं आपलं 39.50. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर इथे येतं स्क्वेअर मीटर सेंटीमीटर. ओके, फायनल आन्सर इज देअरफॉर 39.50 square centimeter paper will be required to cover matchbox with craft paper. ओके, समजलं सगळ्यांना? 4 नंबरचं एक्झाम्पल आहे. इन अ ओपन बॉक्स ऑफ लेंथ 1.5 meter, breadth 1 meter and height 1 meter is to be made for use on a trolley for carrying garden waste. How much sheet metal will be required to make this box? The outside surface of the box is to be painted with rust proof paint at a rate of 50 rupees per square meter. How much will it cost to paint the box? एल किती दिला आहे? 1.5 मीटर. बी आहे 1 मीटर आणि एच आहे 1 मीटर. ओके, ते टोटल सरफेस एरिया ऑफ बॉक्स इक्वल्स टू 2 into L into B plus B into H plus H into L. ओके, आता आपण व्हॅल्यूज पुट करून घेऊया. 1.5 into 1 plus 1 into 1 plus 1 into 1.5. ओके, इथे 2 into 1.5 plus 1 plus 1.5. ठीक आहे, इथे आन्सर तर 2 into आता 1.5 plus 1.5 3 होता, 3 plus 1 4. ओके, इथे येतं आपलं 8 स्क्वेअर मीटर आहे, सेंटीमीटर नाही. बॉक्स इज ओपन, इट मीन बॉक्स इज विदाउट कवर. ओके, आता इथे देअरफॉर वी विल सबस्ट्रॅक्ट द एरिया ऑफ cover from
total area of box. Therefore, total surface area of box without cover equals to 8 square meter minus 1.5 into 1 square meter. ठीक आहे, मग इथे येईल 8 square meter minus 1.5 equals to 6.5 square meter येईल. ठीक आहे, then cost to paint the box rate of paint per square meter into total surface area of box equals to 6.5 into 150 equals to rupees 975. Okay, आता इथे येईल since the inside and outside surface of box is painted, therefore total painting cost equals to 2 into 975 equals to rupees. ह्याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आन्सर येतं 1950. ओके, ते आन्सर येतं फायनल आपलं 6.5 स्क्वेअर मीटर metal sheet will required to make open box. ओके, आणि पेंटिंग बॉक्सला किती लागतात रुपीज 1950. ठीक आहे, समजलं सर्वांना. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. थँक्यू. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.